महिलांसाठी खास आयोजित करण्यात आलेल्या एका अनोख्या सांस्कृतिक आणि मनोरंजनाच्या मेजवानीला चिंचवडकर महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला। आपला आवाज आपली सखी वुमेन्स फोरमच्या वतीने 1 जून रोजी चिंचवड येथील रामकृष्ण मोरे प्रेक्षागृहात गप्पा टप्पा विथ सेलिब्रिटी या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते। या कार्यक्रमात आगामी मराठी चित्रपट तुंबाडची मंजुळाच्या कलाकारांनी उपस्थिती लावत प्रेक्षकांशी संवाद साधला, तर दुसरीकडे लावणीचा ठसका या विशेष सादरीकरणाने उपस्थित महिलांना ठेका धरायला भाग पाडलं। कार्यक्रमाची सुरुवात पारंपरिक पद्धतीने दीप प्रज्वलनाने करण्यात आली। यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित असलेल्या डॉक्टर रेश्मा पुराणिक देशमुख, गीतांजली क्षीरसागर, नीलम पुजारी, संचिता भोसले यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले। तसेच उद्योग क्षेत्रातील मान्यवर सुशील बियाणी आणि रिलायन्सच्या वतीने उपस्थित असलेले विनय पागारे, तापडिया लाईफ सायन्सेसचे मंगेश पुंडलिक यांनीही कार्यक्रमाला उपस्थिती लावून उपक्रमाचे कौतुक केले। कार्यक्रमाच्या पहिल्या सत्रात लावणीचा ठसका या विशेष सादरीकरणाने वातावरण भारावून गेले। लावणी सम्राट म्हणून ओळखले जाणारे किरण कोरे, आशिमिक कामटे, फिरोज मुजावर आणि दिगंबर पवार यांनी आपल्या दमदार नृत्य आणि अदाकारीने उपस्थितांची मने जिंकली। पारंपरिक लावणीच्या तालावर आणि रंगतदार सादरीकरणावर प्रेक्षागृह अक्षरशः दणाणून गेले। उपस्थित महिलांनी टाळ्यांच्या गजरात कलाकारांना दाद दिली। केवळ आसनांवर बसून कार्यक्रम पाहण्यापेक्षा अनेक महिला स्वतःही मंचासमोर येऊन कलाकारांसोबत ठेका धरताना दिसल्या। त्यामुळे संपूर्ण सभागृहात उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं। लावणीच्या रंगतदार सादरीकरणानंतर बहुप्रतीक्षित मराठी चित्रपट तुंबाडची मंजुळाच्या कलाकारांचे प्रेक्षागृहात आगमन झाले। यावेळी अभिनेत्री सई ताम्हणकर, ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी, अभिनेता ओम भूतकर आणि अभिनेत्री प्रियल नाईक यांचे उपस्थित महिलांनी टाळ्यांच्या कडकडाटात स्वागत केले। कलाकारांनी आपल्या आगामी चित्रपटाविषयी माहिती दिली आणि चित्रपटाच्या निर्मितीमागील अनुभव प्रेक्षकांसमोर मांडले। कार्यक्रमादरम्यान उपस्थितांना तुंबाडची मंजुळा या चित्रपटाचा ट्रेलरही दाखवण्यात आला। ट्रेलरला प्रेक्षकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला। चित्रपटातील कथा, पात्रे आणि वेगळेपण याबाबत कलाकारांनी सविस्तर माहिती दिली। यानंतर आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे यांनी कलाकारांशी ऑन स्टेज मुलाखत घेतली। या गप्पा टप्पांच्या सत्रात कलाकारांनी आपल्या कारकिर्दीतील आठवणी, चित्रपटातील भूमिका आणि पडद्यामागील अनेक रंजक किस्से उपस्थितांसमोर शेअर केले। महिलांनीही कलाकारांना विविध प्रश्न विचारत या संवादाचा मनमुराद आनंद घेतला। कार्यक्रमातील आणखी एक आकर्षण ठरला तो लकी ड्रॉ। उपस्थित महिलांमधून निवडण्यात आलेल्या 5 भाग्यवान महिलांना विशेष भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले। यामध्ये शकुंतला विधाते, देविका साखरे, संगीता शिंदे, मीना शेवाळे, सुजाता ढोपे या महिला लकी ड्रॉ बक्षिसाच्या मानकरी ठरल्या। लकी ड्रॉची घोषणा होताच सभागृहात उत्सुकतेचे वातावरण निर्माण झाले आणि विजेत्यांच्या चेहऱ्यावर आनंद झळकताना दिसला। सांस्कृतिक कार्यक्रम, लावणीचा जल्लोष, सेलिब्रिटींसोबत थेट संवाद, आगामी चित्रपटाची झलक आणि महिलांसाठी खास उपक्रम अशा विविध रंगांनी सजलेल्या गप्पा टप्पा विथ सेलिब्रिटी या कार्यक्रमाने उपस्थितांना अविस्मरणीय अनुभव दिला। आपला आवाज आपली सखी वुमन्स फोरमच्या या उपक्रमामुळे महिलांना मनोरंजनासोबतच आपल्या आवडत्या कलाकारांना जवळून भेटण्याची आणि त्यांच्याशी संवाद साधण्याची संधी मिळाली। आपला आवाज आपली सखी बद्दल मला बोलायला आवडेल। या 2 शब्दातच खूप मोठं सार आहे असं मला वाटतं। प्रत्येक स्त्रीचा आवाज तिला एक्सप्रेस व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य पाहिजे आणि हा प्लॅटफॉर्म ते स्वातंत्र्य देतंय हे पाहून फार बरं वाटतंय। आणि ओम म्हणाला तसं तुमचं खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे प्रेक्षकांना प्रेक्षागृहात आणण्यामध्ये, तर त्यासाठी आम्ही कायमच तुमचे ऋणी राहू आणि तुमच्या सगळ्या पुढच्या ऍक्टिव्हिटीजला आमच्या सगळ्या टीम करून खूप खूप शुभेच्छा।
शेंगदाण्याच्या कुटात मिरची